Now we will start with the population interactions. There is no natural habitat which has only one species or animal or plants. For any species, the minimum requirement is another species as food. Even a plant species which has photosynthetic abilities cannot survive alone. It needs the soil microorganisms to break down the organic matter in the soil and release the inorganic nutrients. Okay? असं कुठलाही नॅचरल हॅबिटॅट नाही आहे ज्याच्यामध्ये फक्त एक स्पीशीज प्लांट्सची किंवा ॲनिमल्सची आहे. कुठल्या पण स्पीशीजसाठी जे मिनिमम रिक्वायरमेंट आहे ते दुसरी स्पीशीज फूड म्हणून त्यांना लागते. जरी प्लांट स्पीशीज असल्या ज्यांच्यामध्ये फोटोसिंथेसिस होतं तरी पण ते एकटे सर्वाईव्ह करू शकत नाही. त्यांच्यासाठी त्यांना सॉईलचे मायक्रो ऑर्गॅनिझम्स लागतात जे त्यांचं जे ऑर्गॅनिक मॅटर आहे सॉईलमधलं ते ब्रेकडाऊन करतं आणि इनऑर्गॅनिक न्यूट्रिएंट्स रिलीज करतात. नाव इट इज ऑब्वियस दॅट इन नेचर ॲनिमल्स, प्लांट्स अँड मायक्रो ऑर्गॅनिझम्स डू नॉट अँड कॅनॉट लिव्ह इन आयसोलेशन बट दे इंटरॅक्ट इन myriad ways to form a biological community. Interactions may be intraspecific, that is existing between organisms of the same population, or interspecific between the members of the different species. आता हे आपल्याला माहिती आहे की नेचरमध्ये ॲनिमल्स आणि प्लांट्स आणि मायक्रो ऑर्गॅनिझम्स आयसोलेशनमध्ये राहत नाहीत किंवा राहू शकत नाहीत आणि त्यांच्यामध्ये इंटरॅक्शन होतं वेगवेगळ्या वेनी आणि त्याने ते एक बायोलॉजिकल कम्युनिटी फॉर्म करतात. ही जे इंटरॅक्शन्स आहेत दोन टाईपचं असतं, इंट्रास्पेसिफिक आणि इंटरस्पेसिफिक. इंट्रास्पेसिफिक म्हणजे जेव्हा सेम पॉप्युलेशनचे जे ऑर्गॅनिझम आहेत त्यांच्यामध्ये जेव्हा इंटरॅक्शन असतं त्याला आपण इंट्रास्पेसिफिक म्हणतो. आणि इंटरस्पेसिफिक म्हणजे जेव्हा डिफरंट स्पेसिसमध्ये इंटरॅक्शन्स असतं, डिफरंट स्पीशीजच्या ऑर्गॅनिझम्समध्ये असणार. Interspecific interaction occur between minimum two organisms, plant animal or plants or animals or plant and animals. ओके, इंटरस्पेसिफिक जे इंटरॅक्शन आहे त्याच्यासाठी दोन ऑर्गॅनिझम लागतात, म्हणजे एकतर दोन प्लांट्स किंवा दोन ॲनिमल्स किंवा एक प्लांट आणि एक ॲनिमल. सच इंटरॅक्शन मे बी क्लासिफाईड ॲज 4 टाईप्स: न्यूट्रलिझम, नेगेटिव्ह, हार्मफुल, देन पॉझिटिव्ह, बेनिफिशियल अँड बोथ पॉझिटिव्ह अँड नेगेटिव्ह इंटरॅक्शन्स. आता हे जे इंटरॅक्शन्स आहेत 4 टाईपचे असू शकतात. पहिलं गोष्ट आहे न्यूट्रलिझम म्हणजे न्यूट्रल. दुसरं आहे नेगेटिव्ह, हार्मफुल म्हणजेच नेगेटिव्ह म्हणजे हार्मफुल इंटरॅक्शन. तिसरं आहे पॉझिटिव्ह म्हणजेच बेनिफिशियल इंटरॅक्शन. आणि चौथं आहे पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह इंटरॅक्शन. इवन इन द सिम्पलेस्ट कम्युनिटीज मेनी इंटरॅक्शन एक्झिस्ट, नॉट ऑल मे बी इझिली सीन. ओके, सिम्पल कम्युनिटी जरी असेल तरी त्याच्यामध्ये खूप सारे इंटरॅक्शन्स आपल्याला दिसतात पण असतात, पण ते आपल्याला सगळेच दिसत नाहीत. इंटरस्पेसिफिक इंटरॅक्शन्स अराइज फ्रॉम द interaction of the population of 2 different species, and these interactions could be beneficial, detrimental or neutral, neither harm nor benefit to one of the species or both. इंटरस्पेसिफिक इंटरॅक्शन्स जे आहेत ते पॉप्युलेशन्समध्ये इंटरॅक्शन झाल्यामुळे होतात आणि ह्या पॉप्युलेशन 2 डिफरंट स्पीशीजचे असतात. सो दोन डिफरंट स्पीशीजमध्ये जेव्हा पॉप्युलेशन्समध्ये इंटरॅक्शन्स असतात त्यावेळेला आपण म्हणतो इंटरस्पेसिफिक इंटरॅक्शन्स तयार होतात. हे जे इंटरॅक्शन्स आहेत ते बेनिफिशियल असतील, डेट्रिमेंटल असतील किंवा न्यूट्रल असतील. म्हणजे बेनिफिशियल म्हणजे फायदेशीर, डेट्रिमेंटल म्हणजे नुकसानदायक आणि तिसरं जे आहे न्यूट्रल म्हणजे हार्मफुल नाही, बेनिफिट नाही टू वन ऑफ द स्पीशीज ऑर बोथ म्हणजे एका स्पीशीजला किंवा दोन्ही स्पीशीजला. Now we will see the interspecific interaction. Now the type of the interactions with subdivision and the species. Okay, so one plus sign means benefited, minus signs म्हणजे inhibited and O means not affected. Okay, now in neutralism
there is no significant effect. A species and B species, they both are not affected. The second type, that is the negative interaction. In that, first one is the competition between the direct interference type, okay, and in this both the species A and B, they are inhibited or they are not affected or they are suffering, okay. Then the B type, the competition, which is the resource use type, here also it is negative, that is inhibited. Then the amensalism, in this one species is inhibited, the other is not affected. Then the third type of the positive interaction, and in that there are three types. One is symbiosis, mutualism, in which both the species, they are benefited. Then second one is commensalism, one is benefited but the other is not affected. And third one is the proto-cooperation, in both of the species they are benefited. Fourth one is the both positive and negative interactions, and in that first one is the parasitism. In parasitism, one is one is benefited but the other one is harmed. Then in predation also, one of the species is benefited, the other one is inhibited or harmed. Now the various types of interactions are classified as per the nature of these interactions to one or both the species. Both the species are benefited in mutualism and both are harmed in competition. आता वेगवेगळे टाईपचे इंटरॅक्शन्स आहेत, त्यांच्या नेचरवर, या इंटरॅक्शन्सवर अवलंबून आहेत की त्याच्यानी एकाला फायदा होतो आहे किंवा दोघांना होतो आहे किंवा नुकसान होतं. जेव्हा दोन्ही स्पीशीजला बेनिफिट मिळतं त्यावेळेला त्या टाईपच्या इंटरॅक्शनला आपण म्युच्युअलिझम म्हणतो, आणि जेव्हा दोन्ही हार्म केले जातात तेव्हा आपण म्हणतो कॉम्पिटिशन. आता जेव्हा इन प्रिडेशन अँड the parasitism, only one species benefits, that is the parasite and the predator respectively, and the interaction is detrimental to the other species, the host and the prey respectively. म्हणजे पॅरासिटिझममध्ये आणि प्रिडेशनमध्ये एकच स्पीशीज आहे की जिला बेनिफिट मिळतं, म्हणजे एक असतो पॅरासाईट, दुसरा आहे प्रिडेटर, ओके. सो पॅरासिटिझममध्ये पॅरासाईटला बेनिफिट मिळतं आणि प्रिडेटरला बेनिफिट मिळतं, आणि दुसरे जे इंटरॅक्शन आहे तिथे इथला जो इंटरॅक्शन आहे तो हार्मफुल आहे, डेट्रिमेंटल आहे दुसऱ्या स्पीशीजसाठी. म्हणजे जो पॅरासिटिझममध्ये जो होस्ट आहे त्याला हार्मफुल आहे आणि प्रिडेशनमधला जो प्रे आहे त्याला हार्मफुल आहे. द इंटरॅक्शन वेअर वन स्पीशीज इज बेनिफिटेड अँड द अदर इज नायदर बेनिफिटेड नॉर हार्म्ड, this type of interaction is called as commensalism. असं इंटरॅक्शन की ज्या वेळेला एक स्पीशीजला बेनिफिट होतं आणि दुसरी जी स्पीशीज आहे तिला बेनिफिट पण मिळत नाही पण तिचं नुकसान पण होत नाही, अशा असोसिएशनला आपण म्हणणार कमेन्सॅलिझम. इन अमेन्सॅलिझम ऑन द अदर हँड, वन स्पीशीज इज हार्म्ड वेअर द अदर इज अनएफेक्टेड. अमेन्सॅलिझममध्ये काय होईल, एका स्पीशीजला नुकसान केलं जातं पण दुसरी जी स्पीसीज आहे ती अनएफेक्टेड राहते. सो वन बाय वन वी आर गोइंग टू स्टडी. फर्स्ट वी विल सी द म्युच्युअलिझम. दिस इज द इंटरॅक्शन इज ऑब्लिगेटरी and it is interdependent. It benefits both the species, and the lichens represent an intimate mutualistic relationship between a fungus and the photosynthetic algae or the cyanobacteria. The most spectacular and evolutionary fascinating examples of mutualism are found in animal-plant relationships. Plants need the help of animals for pollinating their flowers and disperse their seeds. Animals obviously have been rewarded in the form of pollen and the nectar for pollinators, and the juicy and the nutritious fruits for seed dispersers. ओके. आता म्युच्युअलिझम हा जो इंटरॅक्शन आहे ऑब्लिगेटरी आहे आणि इंटरडिपेंडेंट आहे. आता इथे दोन्ही ज्या स्पीशीज आहेत त्यांना बेनिफिट मिळतो. याचं एक्झाम्पल जे आहे पहिलं जे आहे ते लायकेन आहे. लायकेनमध्ये एक इंटिमेट म्युच्युअलिस्टिक रिलेशनशिप असतं फंगस आणि
अल्गीमध्ये. आता ही जी अल्गी आहे ती फोटोसिंथेटिक असते किंवा सायनोबॅक्टेरिया असते. जे इव्हॉल्युशनरी आणि स्पेक्टॅक्युलर फॅसिनेटिंग एक्झाम्पल्स आहेत म्युच्युअलिझमचे, ते प्लांट आणि ॲनिमलच्या रिलेशनशिपमध्ये आपल्याला दिसतं. प्लांटला ॲनिमल्सची गरज लागते, कारण प्लांट्सला त्यांच्या फ्लावर्स पॉलिनेट करावे लागतात आणि त्यांचे सीड्स डिस्पोज करायला ॲनिमल्सची गरज लागते. आणि ॲनिमल्सला त्यांना एक रिवॉर्ड मिळतो, म्हणजे गिफ्ट मिळतं. कसं? प्लांट्सकडनं, की त्यांना पोलन्स मिळतात आणि नेक्टर्स मिळतात, जे पॉलिनेटरसाठी गरजेचं आहे. आणि त्यांना फ्रूट्स मिळतात, ज्युसी आणि न्यूट्रिशियस, आणि त्यामुळे त्यांचे सीड प्लांट्सचे डिस्पर्स होतात. आता बघा इथे चित्र दाखवलेलं आहे TS ऑफ थॅलस. ओके, लायकेनचा थॅलस, ज्यामध्ये फंगल आणि अल्गल कॉम्पोनंट्स दिसतात. बघा, वर अल्गी दिसते, खाली फंगस आहे. सो दिस फॉर्म्स अ लायकेन. बट द म्युच्युअली बेनिफिशियरी सिस्टम should also be safeguarded against the cheaters. For example, animals that try to steal the nectar without aiding in pollination. Animal-plant interaction must involve co-evolution of the mutualist, that is, the evolution of the flower and its pollinator species are tightly linked with one another. पण आता हे जे म्युच्युअलिझममध्ये जे बेनिफिशरी सिस्टम आहे ते सेफगार्ड करायला पाहिजे, कारण त्यांच्यामध्ये पण काही चीटर्स असतात. एक्झाम्पल, काही ॲनिमल्स पॉलिनेशन करत नाही, पण ते नेक्टर चोरून घेऊन जातात. ओके, पॉलिनेशनला कुठेच मदत होत नाही. ॲनिमल आणि प्लांटचं इंटरॅक्शनमध्ये को इव्हॉल्युशन इन्व्हॉल्व झालं पाहिजे त्या म्युच्युअलिस्टमध्ये. म्हणजेच काय, तर फ्लावरचं इव्हॉल्युशन झालं पाहिजे, आणि जे पॉलिनेटर स्पीसीस आहेत, म्हणजे फ्लावरचं इव्हॉल्युशन आणि जे पॉलिनेटर स्पीशीज आहेत यांच्यामध्ये टाईटली लिंकेज पाहिजे एकमेकांबरोबर. ओके, नाव द नेक्स्ट वन इज द कॉम्पिटिशन ऑफ द टाईप ऑफ द टाईम कॉम्पिटिशन. Now competition is a type of interaction where both the species are at a loss. Totally the unrelated species may compete for the same resource. That is the example, in shallow creeks on the west coast of Mumbai, visiting flamingos and resident fish compete for their common food, the zooplankton. म्हणजे कॉम्पिटिशन असं इंटरॅक्शन आहे जिथे दोन्ही स्पीशीजला लॉस आहे आणि अनरिलेटेड स्पीशीज एका सेम रिसोर्ससाठी कॉम्पीट करू शकतात. जसं मुंबईचं जो वेस्ट कोस्ट आहे तिथल्या शॅलो क्रिक्समध्ये फ्लॅमिंगोज येतात, आणि तिथलं त्या कोस्टचा जो रेसिडेंट फिश आहे त्यांच्यामध्ये ते एक कॉमन फूड आहे, म्हणजे फ्लॅमिंगो आणि हे फिशचं कॉमन फूड आहे प्लँक्टन, आणि म्हणून दोघांचं तिथे कॉम्पिटिशन आहे. सेकंडली, द रिसोर्स नीड नॉट ऑलवेज बी लिमिटिंग for competition to occur. In competition, the feeding efficiency of one species is reduced due to the interference or the inhibitory presence of the other species, even if the resources, that is the food and space, are abundant. Example, the leopards do not hunt in close proximity of the lion pride. Therefore, the competition is best defined as a process in which the fitness of one species is significantly lower in the presence of the another species. आता कॉम्पिटिशनमध्ये नेहमी जो रिसोर्स आहे तो लिमिटिंग नसावा कॉम्पिटिशनसाठी, नाही, नेहमी तो लिमिटिंग असतो. ओके, आता कॉम्पिटिशनमध्ये जे फीडिंग एफिशियन्सी एका स्पीशीजची कमी होते, कारण दुसऱ्या स्पीशीजच्या प्रेझन्सनेच किंवा त्याच्या इंटरफेरन्सनेच ते इनिबिट केला जातो, जरी फूड आणि स्पेस म्हणजे हे रिसोर्सेस जास्त असले. आता लेपर्ड्स जेव्हा लायनचं प्राईड असेल, म्हणजे लायनची जेव्हा फॅमिली असेल, ते लेपर्ड हंट करत नाहीत, आणि म्हणून कॉम्पिटिशन आहे तो बेस्ट डिफाईन केला जातो असा प्रोसेस जिथे एका स्पीशीजचं फिटनेस लोअर असतो दुसऱ्या स्पीशीजच्या कंपॅरिझन.